कर्ज घेतल्यानंतर सुद्धा जर कर्ज परतफेड करायची नाही आणि त्या ठिकाणी आपण दुसऱ्यांना दरोडेखोर म्हणणार असू तर अशा एखाद्या प्रशिक्षित दरोडेखोराने बँकेवर अशा प्रकारचे आरोप करणं ही खरं तर हास्यास्पद गोष्ट आहे। राजकीय द्वेष, राजकीय राग मनीष दळवी म्हणून वैयक्तिक मनीष दळवीवर असेल, पालकमंत्री म्हणून नितेशजी राणे यांच्यावर असेल, तो काढण्याचा राजकीय द्वेष काढण्याची जागा ही जिल्हा बँक नाही। आता कर्ज घेतल्यानंतर सुद्धा जर कर्ज परतफेड करायची नाही आणि त्या ठिकाणी आपण दुसऱ्यांना दरोडेखोर म्हणणार असू तर अशा एखाद्या प्रशिक्षित दरोडेखोराने बँकेवर अशा प्रकारचे आरोप करणं ही खरं तर हास्यास्पद गोष्ट आहे। राजकीय द्वेष, राजकीय राग मनीष दळवी म्हणून वैयक्तिक मनीष दळवीवर असेल, पालकमंत्री म्हणून नितेशजी राणे यांच्यावर असेल, तो काढण्याचा राजकीय द्वेष काढण्याची जागा ही जिल्हा बँक नाही।